माहिती अधिकार कार्यकर्ता आणि नायब तहसीलदारात झटापट. बुलढाणा तहसील कार्यालयात माहिती अधिकार कार्यकर्ता आणि नायब तहसीलदार यांच्यामध्ये माहितीच्या मुद्द्यावरून चांगलाच राडा झाल्याची घटना बुलढाणा तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात घडली. माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्याने तहसीलदाराशी हुज्जत घातली आणि वाद सोडवायला गेलेल्या समाधान जाधव नावाच्या कर्मचाऱ्याला त्याने चावा घेतला व महिला कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली असा आरोप बुलढाणा तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार संजय जाधव यांनी केला आहे. दरम्यान तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी या घटनेचा निषेध म्हणून काम बंद केले आहे. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. आज दिनांक 3/3/2022 रोजी सकाळी 10 वाजता सर्व कर्मचारी तहसील कार्यालयात आले असता श्री विनोद मधुकर बोरकर राहणार वावरे लेआउट बुलढाणा हे कार्यालयात येऊन त्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्याला तुमचं नाव काय, तुम्ही किती वाजता आले अशी प्रत्येकाला विचारणा केली. प्रत्येक सेक्शनमध्ये जाऊन व्हिडिओ शूटिंग घेतली आणि प्रत्येकाला ते धमकावण्याचा प्रयत्न करतात. नेहमी त्यांच्या माहितीच्या अधिकारातसुद्धा प्रत्येक कार्यालयात अर्ज आहेत, आमच्याकडे सुद्धा नेहमीच अर्ज करत राहतात आणि कर्मचाऱ्यांवर ते नेहमीच्याला बॉदरेशन आणतात. त्यानंतर ते शेवटी पुरवठा शाखेत गेले. पुरवठा शाखेत गेले असता त्यांनी निवासी नायब तहसीलदार श्री पवारसाहेब यांच्यावर म्हटले की कार्यालयात कर्मचारी वेळेवर येत नाही, तुमचा कार्यालयात धाक नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर कार्यवाही करत नाही, माझ्या माहितीच्या अधिकाराचं काय झालं असं करून त्यांच्यावर धमकावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी टेबलवरील कागदपत्र फेकून देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं ते समाधान जाधव म्हणून आमचे जे लिपिक आहेत ते त्यांना आवरण्यासाठी गेले असता त्याच्या दंडाला त्यांनी चावा घेतला, त्या गोंधळ घातला. त्या सेक्शनमध्ये कर्मचारी सर्व भयभीत झालेले आहेत. आमची नम्र विनंती आहे प्रशासनाला किंवा त्याच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, त्याला अटक करण्यात यावं आणि कर्मचारी हे पूर्ण दहशतीखाली काम करतात तर त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी प्रशासनाला आमची विनंती आहे.